ಆಯಿತು ಅಂದರೆ ಕಮ್ಮಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಹಂಗೆ ಇಡಬೇಡ, ಅದನ್ನ ಬಟ್ಟೆ ಆಗ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡ್ಬಿಡು. ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಏನು ಗೊತ್ತಾ, ಇದು ತಿನ್ಸಿಲ್ಲ ತೆಗೆದೋಗುತ್ತೆ. ಪ್ರೆಸ್ ಮಾಡು. ಹಾಂ, ನೀನು ಇದು ತಿರ್ಗಲ್ಲ. ಇವತ್ತು ಇದು ಕಮ್ಮಿ. ಹಾಂ, 6 ಇರಲಿ, 6 ಇರಲಿ, 17 ಹಾಕಿದ್ದಲ್ಲ. ಏನು ಯಾಕೆ ಅಷ್ಟೊಂದು 17 ಏನು ಕಮ್ಮಿ ಮಾಡು. ಅದು ಓಪನ್ ಮಾಡಿಟ್ಟಿದ್ದೆ ಎಷ್ಟೊಂದು. ಹಾಂ, ಸಾಕು ಸಾಕು. ಬೇಡ ಬೇಡ ಬೇಡ, 7 ಇನ್ನೂ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ, ಇನ್ನೂ ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ, ಕಮ್ಮಿ ಮಾಡಿ. ಹಾಂ, ಬಿಡು. ಹಾಂ, ಬಿಡು, ಸಾಕು ಸಾಕು ಸಾಕು. 7 ಬಿಡು, 7. ಹಾಂ, ಬಿಡು.
हरि ओम स्वस्त्ययनन्तार्क्यमरेटनेमिं महद्भूतं वायसं देवतानाम् असुरघ्नमिन्द्रसकं समत्सु बृहद्यजो नावमिवारुहेमा अंहोमुच माङ्गिरसङ्गयं च स्वस्त्यात्रेयं मनसा च तार्क्यं प्रयतपाणिश्चरणं प्रपद्ये स्वस्ति सम्बाधे शुभयन्नोऽस्तु इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचर तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः इदं नारिकेलफलं समर्पयामि पुरा तुम्ही इतले दिवसपर्यंत अधिक मासांगा अनेक प्रवचन व्रत पूजन सर्व पळेल तुम्ही ऐकले अनेक कृष्णाल कथानक ऐकले होय नव्हे आज हंगा हे मासाचे अधिपती कोण पुरुषोत्तम तो येऊन पावला आता तुम्ही तक महिनगटले पहिले दवरून तुम्ही यो यो म्हणत आशिले आज हंगेन पावलो ताजे बरशी एक पुरुषोत्तम येऊ कधी खाली येईल ना हां प्रसाद घेऊन आयला पुरुषोत्तमाला प्रसाद घेऊन आयला तशें आयचे यजमान हांगा हे पुरुषोत्तम व्रत कलशाच पूजन हेंचो यजमान गेलो प्रसाद पै तुम्ही ताका अवकाश दिला आणि सर्वां बदलात एक प्रार्थना घेता पांय पडा हां वंदे वंदारु मंदारं वृंदावन विनोदिनं वृंदावनकलानाथं पुरुषोत्तममद्भुतं हस्तद्वयेन कमले धारयन्तीं सुलीलया हारणोपरसंयुक्तां लक्ष्मीं देवीं विचिन्तये एकदन्तं शूर्पकर्णं गजवक्त्रं चतुर्भुजं पाशाङ्कुशधरं देवं ध्यायेत् श्रीगणनायकं ब्रह्मान्ता गुरवः साक्षादिष्टं दैवं श्रियःपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्म जन्मनि दैकर भारतीच्या मुख्य प्राणांतर्गत सीतापती रामचंद्र तशींची वीर विठ्ठला तशींच मुख्य प्राणांतर्गत लक्ष्मी व्यंकटेशू तशी आमगेलो प्रसाद पै तगेल कुलदेव श्री शांतीर कामाक्षी लक्ष्मीनारायण रामनाथू शांतेरी कामाक्षी बेताळ सिद्धिनाथ कनिकायल भैरव पंचिष्ट परिवार देवता तशींची मासात्मक राधा पुरुषोत्तमो निर्विघ्नदायक महागणपती तशी परमपूज्य गुरुद्वयाले स्मरण कोर्नु आमगेल चर्री मठात स्वामी उडगास कोर्न तुगेल चरण सन्निधानांत 5 दिवसांत आमगेले बेंगळूर महानगरांतुले गौड सारस्वत ब्रह्मवृंद आयच्या दिवसांत द्वारकानाथ भवनांतू सर्व एकत्र जावन आमगेलो आयच्या दिवसाक पुरुषोत्तम पूजेचो यजमान प्रसाद पै सपत्नीक जावन सर्व मेळ ब्राह्मण पुरस्सर जावन तुगेल सन्निधींतून प्रार्थना करूंक येतात योगान आमकां अनुवर्षाक श्रावण म्हयनो हो अधिक मास जावन परिवर्तन जावन आयच्या दिवसाक हांगा प्रति आदित्यवारा एक ना एक तरेचे पूजन तशींची अनेक तरेचे पाठ प्रवचन भागवत सर्व हांगा अत्यंत सुयोग्य सुव्यवस्थित रीतीने परमपूज्य स्वाम्याला आशीर्वादान तुगेल अनुग्रहान योग्य रीतीन अनेक सहस्र संख्येन आमगेले समाजाचे हांगा येवन ते प्रवचन आयकुचके अथवा पूजेन सहभाग घेवचके यजमानत्व वहिसुचके सर्व तांकां योगान पूर्व जन्म पूर्वार्जित पुण्यकर्मान तांकां सर्व तो एक विनियोग करतो असले एक अवकाश प्राप्त जालो आयच्या दिवसांत विशेष म्हळ्यार आज ही द्वादशी विष्णू सानिध्यकारक दिवस कालच्या दिवसांची कृष्ण परमात्माले आख्यान श्रीमद भागवतोत्तम कृष्ण परमात्माला आख्यान
छान परिसमाप्ती झाली. आजी काल सहस्र दीपोत्सवाची सेवा आजच्या दिवसांतो द्वादशी विशेष पर्व कालाकचे विष्णू उपासना मासात्मक राधा पुरुषोत्तम आजच्या दिवसा पुरुषोत्तम व्रत कलश पूजन करचेक आम्ही प्रसाद पै सपत्नीक जाऊन समाजावतीनं ही सेवा अक्क कुर्ती बदल तून तक प्रेरण दिली म्हणून आपण समाज एक जाऊन तुगेला सन्निधीत प्रार्थना करून घेतात. आज येवजिल हे पुरुषोत्तम राधा पुरुषोत्तम पूजन हे तुगेल दर्शन की तुगेल प्रसाद की अपूपदान की दीपदान की अथवा दीपमुखांतर तुगेल दर्शन की अथवा अनेक लोकांचे तंगतंगेल शक्त्यानुसार सेव करतात. आणि आजच्या दिवसांत यजमानत्व घेतील सर्व प्रसाद पै योगायोगांतून तका योग्य रीतीने धन ऐश्वर्य संपत्ती समृद्धी सर्व तका योग्य रीतीने देऊन तन्मूलक खंची उपासना जाव का की ते उपासनेचे देवान संपादन दिले ते धन सद्विनियोग कोरका जले बी तक पूर्व पुण्य जाव का तसल पूर्व पुण्यानं तगेल आनमान केले पुण्योदयान की स्वाम्याला आशीर्वादान आजच्या दिवसात सेव करत असेल तक एक अवकाशो समाज आणतो मेळला म्हणून जले रे तगेले एक पूर्ण पूर्व जमना तिथं पुण्य म्हणून आपण तो दिल्ली अवकाशो समाज आहे त्याने घेतील तक योग होता गेला. हे सर्व तुम्ही एकत्र करून व्यवस्थित केलं म्हणून आपण आजच्या दिवसा हे पुरुषोत्तम व्रत पूजन खंची रूपाचार केलं तुक संप्रीत जाऊन समस्त गौड सारस्वत ब्रह्मवृंद सहित तशी आम्हाला प्रसाद पै अनेक समस्त हंगा सेवादार जल तसले सेवा भागी जल तसले भजक समस्तांचे जन्मजन्मांतरान केलेलं सर्व पुण्य योग्य रीतीने प्राप्त जाव का सर्व पाप परिहार जाव का तुगेल अनुग्रहान हंगा अनेक गावचे मूलस्थान तंग पूरा विंगड जले रे बेंगळूर आणता येईल तरी देऊ धर्मू आचार विचार स्वाम्याला सेवा समाज सेवा कोरचित असल समाज आणतो ऐक्यमत्यत्व संघटना परस्परांत एकमेकान प्रेमान श्रद्धेन भक्तीनं देवता उपासन करत असल योगो हंगताने उरल तरीचे ते भाग्य तू अनुग्रह केला म्हणून आपण प्रतिनित्य प्रवचनांक ऐकूचे एक म्हणून जावो अथवा योग्य रीतीने हे आईच्या दिवसा व्रत पूजनेक सहभाग्य होत असल योगो तुगेल अनुग्रहानं प्राप्त झालंस हज्जन तंगतंगेल कर्तव्याभितरे सर्वत्र नाशील तसं पाप परिहार जाऊन सर्व कष्ट दुःख चिंता दुःस्वप्न दुष्यकुन दौर्मनस्य नानाविध सर्वतरेचे क्लेश परिहार जाव का जले रे मासात्मक राधा पुरुषोत्तम तो आज प्रत्यक्ष गोलोक स्वामी तू हे द्वारकानाथ भवन आणतो आज तुगेल विशेष रूपाचे पूजन प्रसाद पै सपत्नीकांकडचे जत्ता म्हणून आपण ताणी जलतरी तगेले एक आरंभ केले उद्योग व्यवहार आणतो अथवा तगेल कर्तव्यात आजपर्यंत खंची रूपाचे तुम्ही मान मर्यादा अन्न वस्त्र राखून हे कुटुंब सांभाळण्याचं शांतीर कामाक्षी तगेल कुलदेव व्यंकटरमण देव म्हणून आपण आजच्या दिवसा ही उपासना केले निमित्तान सर्वत्रेचे सुख सौभाग्य आजपासून दिलण्यास ते शाश्वत रीतीने जो उरका तंगेल कुटुंबान तशी तगेल उद्योग व्यवहार आणतो जलतरी विशेष रीतीने अभिवृद्धी चललेलो विद्याभ्यास बरे रीतीने करचे तक ज्ञान स्मरणशक्ती असलीच एक दैवी संपत्ती ती शाश्वत रीतीने उर्चित असे हंगेले दाम्पत्य जीवना सुख समाधान सुख संतृप्ती तुगेल अनुग्रहान प्राप्त जाव का अनेक प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपजायते म्हणून सांगलाय खंची रूपाचे आज तुगेले हे पूजन अर्चन करत बळ तज्जन दुःखाची हानी कसले दुःख कष्ट झेवचे त्या सर्व परिहार जावचे विशेष रीतीने हे अधिक मासान तुला पूजन म्हणून आपण हे पूजन केले निमित्तान सर्व दुःखाने निवारयन्ते सर्व दुःख परिहार जाता प्रसन्नता तुगेले प्राप्त जाता सर्व इच्छा इष्टार्थ सिद्धी जाता अशी ते अधिक मास महात्म्यान सांगितलं तेंच फल सर्वांग तू अनुग्रह केले जाव का तेवे कुटुंबात अशींची समाज सेवा कोरचे दिलील धनसंपत्ती देवता कर्तव्याक समाज उपकाराक पावचे तशी आणि अशी ते धन हग्गेल जीवन आम्ही तर सुखाक आणि आरोग्याक समृद्धीक नित्य सुखान आनंदान उरचे तसे ते भाग्य तू अनुग्रह केले जाव का समाजाचे एकत्र जाऊन आयच्या दिवसा कसे हंगाच्या महिला मंडळ व्रत आमगेले युवक वृंद तशी आडಳಿತ मंडळी द्वारकानाथ भवन कमिटी तशी गौड सारस्वत समाजो एकत्र जाऊन हो एक अधिक मास म्हणलो अत्यंत 30 दिवस म्हणले हे 3 मिनिटात व्यवस्थेशी त्या नमुन्याचे दिननित्य उत्सव पाठ प्रवचन पूजन हे घडील निमित्तान समस्तांचे रचन दुरीती निवारण जाऊन सर्वांक आयुष्य आरोग्य सुख सौभाग्य प्राप्त करे. आज दिवसा जाल तरी अनेक लोक हंगा संतर्पणा म्हण अपूपने अपूपदान अथवा दीपदान यानी सेवा खंच म्हणजे सेवा भागी जल्ले सके सर्वाले मनोबेटतून सिद्धी कर का सर्वाले कष्ट परिहार कर का सर्वांक इष्टार्थ सिद्धी कोर सर्व रीती रक्षण करून बऱ्या पण कोण चलो सुंदी देवा मासात्मक राधा पुरुषोत्तमा सीतापती रामचंद्रा वीर विठ्ठला लक्ष्मी व्यंकटेशा अनुग्रह कर रक्षण कर बरी कर तथास्तु म्हणा. एक नमस्कार करा. ओम नमो महद्भ्यो नमो अर्भकेभ्यो नमैवभ्यो नमाशनेभ्यः यजाम देवान्यदिशक्रमामाज्याय सत्यं त्वा वृक्षदेवाः. तई स्वामी एक नमस्कार कर दोन्ही स्वामी मिळ
देव बरें करूं हां बरें हंगे कुछ वाले चल पड़े बस सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः ओम श्री केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः ओम मधुसूदनाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः बृहोत्तमाय नमः धोकजाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः उपेन्द्राय नमः हरये नमः श्रीकृष्णाय नमः पुनराचम्य ओम श्री केशवाय नमः ओम नारायणाय नमः ओम माधवाय नमः ओम गोविंदाय नमः ओम विष्णवे नमः मधुसूदनाय नमः त्रिविक्रमाय नमः वामनाय नमः श्रीधराय नमः ऋषिकेशाय नमः पद्मनाभाय नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः बृहोत्तमाय नमः धोये नमः श्रीकृष्णाय नमः ओम पवित्रन्ते देविततं ब्रह्मणत्वते प्रभुर्गात्राणि पर्येषु विश्वदाः एक 10 मिनट परिविश्वानि विश्वताः अतप्ततनुर्नतदामो अश्नुते श्रता सहिद्भन्तत्सत्समाचता पवित्रं धृत्वा प्रणवस्य परमेष्टि परब्रह्मनिजम्रमात्मा देवता देवी गायत्री छन्दः प्राणायामे विनियोगः ॐ भूः ॐ भुवः ॐ भुवः ॐ स्वः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरों वरदमूर्ति श्रीमन्महागणाधिपतये नमः सुमुखश्चैकदन्तश्च कपिलोगजकर्णकः लम्बोदरश्च विकटोहिननाशोगुणाधिपः धूम्रकेतुर्गुणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः द्वादशैतान्नामानि यः पठेषुनियादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सङ्कटे चैव विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यतुरातुरैः सर्वविघ्नहरं तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थधारिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदितो भगवान् मङ्गलायतनो हरि तदेव लग्नं धिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदेते गृहं पुरामि यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवानेति ब्रह्म सर्वे प्रारम्भकारेषु त्रयस्त्रिभुवनेश्वराः देवादिह्यन्तु न सिद्धिं ब्रह्मे जानजनार्दनाः श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः वायुभारतीभ्यां नमः शचीपुरन्दराभ्यां नमः मातापितृभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामदेवताभ्यो नमः स्थानदेवताभ्यो नमः वास्तुदेवताभ्यो नमः आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः प्रारंभ प्रारंभ कार्यं निर्विघ्नमस्तु गणपतना हे गणपतना उद्बत्ति शुभम शोभनमस्तु न जाने कर्मेत् किंचिन्नापि वैदिकलौकिकेन निषेध विदर्विष्णुं तवदासोऽस्मि केवलं ब्रह्मान्ता गुरवः साक्षादिष्टं दैवं श्रियःपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि श्रीरामकृष्ण गोविन्द गोविन्द श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञां प्रवर्तमाने अध्यात्मन ब्रह्माण्डे भूर्लोके जम्बुद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे श्रीपरशुरामक्षेत्रे सह्यावर्ते नैमिषारण्ये नन्दकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीय परार्धे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमनमन्तरे अष्टाविंशतितमे युगचतुष्के अत्र कलिगे प्रथमचरणे बौद्धौ अधिक श्रावणमासे शुक्लपक्षे अद्य द्वादश्यां तिथौ अद्य वासरः भानुवासरे युक्तायां विष्णुनक्षत्र विष्णुयोग विष्णुकर्णे एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमलमध्ये निवासी अनन्तकल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्रीमद्वल्लभ श्रीविष्णुप्रेरणया श्रीणुप्रीत्यर्थम् नक्षत्र
मम कुटुम्बीयानां तथा च सर्वेषां गौडसारस्वत ब्रह्मवृन्दानां सर्वेषां जन्मलग्न जन्मनक्षत्र जन्मराशि वशात् दुष्ट अनिष्ट स्थान स्थितानां ग्रहाणां बाधा परिहार पूर्वकं तेषां ग्रहाणां शुभ एकादश स्थान शुभफल प्राप्ति अर्थम मम आत्मनः हां तुगेले कुटुंबाचे सह मम कुटुंबीयानां सर्वेषां दारिद्र्य पाप दुःख नाश पूर्वकं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थं पुत्र पौत्रादि अविच्छिन्न संतति स्थिरलक्ष्मी कीर्ति लाभ शत्रुपराजय द्वारा सकल मनोभीष्ट सिद्ध्यर्थम अस्मिन् वर्षे आगत अत्यंत पुण्यतम पर्वकालीन अधिक श्रावण मास आगतेन एतत् मासस्य अधिपति मुख्य प्राण अंतर्गत श्री राधा पुरुषोत्तमस्य कृत पूजायाः संपूर्ण सांगता सिद्ध्यर्थं गोलोक दक्षिण पार्श्वस्थ वैकुंठ शिवपुर निवास पूर्वकं पुरुषोत्तम पद गोलोक अधिप राधिका पुरुषोत्तम पादाब्द सेवादि अक्षय फल प्राप्त्यर्थम एतत् अधिकमास राधा पुरुषोत्तम पूजनेन मम संसारे उद्योगे संकल्पित कार्ये गृहे नित्य सानंद उत्कर्ष अन्न वस्त्र आभरण आदि सुख जीवन आरोग्य भाग्य प्राप्त्यर्थम मम सुतानां विद्याभ्यासे उत्तम ज्ञान स्थिरबुद्धि परीक्षायाम् उत्तम श्रेणित्व प्राप्ति पूर्वकं भविष्यत्वेन उत्तम ज्ञान सिद्ध्यर्थं ममापि दाम्पत्ये नित्य सानंद प्राप्ति मम देवता अनुग्रहेण गुरूणां तथा च मातृ पितॄणाम् आशीर्वादेन संप्राप्त भाग्य स्थिर सिद्धि अर्थम अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां क्षेम स्थैर्य विजय अभय अभ्युदय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम अलक्ष्मी परिहार स्थिरलक्ष्मी धनधान्य समृद्धि धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्य पुरुषार्थ सिद्ध्यर्थम अद्य अधिक मासात्मक राधा पुरुषोत्तम पूजनम अहम करिष्ये।
तदंग शुद्ध्यर्थम वृद्ध्यर्थम अभ्याविकामाप्त्यर्थम ब्राह्मणे सह स्वस्ति पुण्याह वाचनम निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपति पूजनम तथा च शुद्ध्यर्थम वृद्ध्यर्थम अभ्याविकामाप्त्यर्थम ब्राह्मणे सह स्वस्ति पुण्याह वाचनाख्यं कर्म करिष्ये संकल्पित कार्य निर्विघ्नता सिद्ध्यर्थम महागणपति पूजनं च करिष्ये कर्म साफल्यता सिद्ध्यर्थम भूरि भोजन ब्राह्मण सुवासिनी समाराधनाख्यं कर्म करिष्ये तदुक्त देवतावाहन स्थापन पूजनं च करिष्ये ओम धर नारायणं हरिम आवाहयामि विघ्नेशं विघ्नं विघ्नहरं प्रभुं ओम भूः गणपतिम् आवाहयामि भुवः गणपतिम् आवाहयामि स्वाहा गणपतिम् आवाहयामि भूर्भुवः स्वाहा गणपतिम् आवाहयामि गणानां त्वा चूनुकोत्समदो गणपतिरेजयति गणपत्यावाहने विनियोगः कविं कवीनामुपमज्रवतमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नोतिभिः सीरसादनं हृद्धिबुद्धिसहितं गणपतिं साङ्गसपरिवारं सायुधं त्रिशक्तिकमत्रावाहयामि स्थापयामि पूजयामि नमः तत्रागच्छैदृढपूजां ग्रहणवरदो भव ॐ भूर्भुवस्वरमहागणपतये नमः ध्यायामि ॐ भूर्भुवस्वरमहागणपतये नमः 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 ओम देवस्य त्वा सवितुप्रसवेशनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् ओम भूर्भुवस्वरमहागणपतये नमः स्नानं समर्पयामि ओम भूर्भुवस्वरमहागणपतये नमः वस्त्रं समर्पयामि केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः आचमनं समर्पयामि ओम देवस्य त्वा सवितुप्रसवेशनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां स्नानं समर्पयामि वस्त्रोपवस्त्रार्थे अक्षतान् समर्पयामि ओम भूर्भुवस्वरमहागणपतये नमः विलेपनार्थे श्रीगंध गणपतना कुंकुम आहे त्यांचे हरिद्रा सर्ववर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालंकार मुख्या ही देवी देव्यै नमः हरिद्रां समर्पयामि कुंकुमं सकलसौभाग्यद्रव्याणि समर्पयामि माल्यार्थे पुष्पं समर्पयामि धूपं वनस्पत्युद्भो धूपो गन्धाढ्यो गन्धोत्तमः आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् भूर्भुवस्वरमहागणपतये नमः ओम साज्यन्द्रिवर्तसंयुक्तं वन्दिनायोहितं मया दीपं ग्रहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापः भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मान्नरकाघोरा दीपज्योतिर्नमोऽस्तु ते धूपदीपौ समर्पयामि नैवेद्यं प्रोक्ष्य ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् सत्यं त्वर्तेन प्रहिञ्जामि अमृतोपसरणमसि ఏం చెప్పుకోవే नैवेद्यं समर्पयामि नैवेद्यमध्ये पानीयम् बंद करता हाँ माइक वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै
गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान हे तिन्ही देवांचे जन्मस्थान ओंकार प्रधान रूप गणेशाचे ओंकार प्रधान रूप गणेशाचे
ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಸಂಜೆಯ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಸಂಜೆಯ ಹೊತ್ತಿನಲ್ಲಿ ನಿಂತಾಳು ಗೃಹದಲ್ಲಿ ನಿಂತಾಳು ಗೃಹದಲ್ಲಿ ನಂದಗಂಧನ ರಾಣಿ ವೃಂದಾವನದಿಂದ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಂಗುತ್ತ ಕಾಲ್ಗೆಜ್ಜೆಗಲ್ಲಿಂದು ನಾದ ತೋರುತ್ತ ಹೆಜ್ಜೆಯ ಮೇಲೊಂದು ಹೆಜ್ಜೆಯ ನಿಂಗುತ್ತ ಕಾಲ್ಗೆಜ್ಜೆಗಲ್ಲಿಂದು ನಾದ ತೋರುತ್ತ ಸಜ್ಜನ ಭಕ್ತರಿಗೆ ಸಜ್ಜನ ಭಕ್ತರಿಗೆ ಸಾಯುಜ್ಯ ಕೊಡುವಂತ ಸಜ್ಜನ ಭಕ್ತರಿಗೆ ಸಾಯುಜ್ಯ ಕೊಡುವಂತ ಮೂರ್ಜಗದೊಡೆಯನ ಮುದ್ದು ಮೋಹದ ರಾಣಿ ಬಂದಾಳು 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 ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ನಮ್ಮ ಮನೆಗೆ ಬಂದಾಳು ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ಸಂಪತ್ತು ಶುಕ್ರವಾರದ ಹುಣ್ಣಿಮೆ ದಿವಸದಲ್ಲಿ ಶ್ರಾವಣ ಮಾಸ ಸಂಪತ್ತು ಶುಕ್ರವಾರದ ಹುಣ್ಣಿಮೆ ದಿವಸದಲ್ಲಿ ಭೂಸುರರೆಲ್ಲರೂ ಭೂಸುರರೆಲ್ಲರೂ ಸಾಸಿರ ನಾಮ ಪಾಡಿ ಭೂಸುರರೆಲ್ಲರೂ ಸಾಸಿರ ನಾಮ ಪಾಡಿ ವಾಸವಾಗಿರಲಿಕ್ಕೆ
शङ्खचक्र गदाधरा माधव श्रीधरा मुरहरा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा यदुनन्दना मधुसूदना जनार्दना वामना यदुनन्दना मधुसूदना जनार्दना वामना गिरिधर गोविन्द गोपाल अच्युत अनन्त मुकुन्द नारायण यदुनन्दना वेङ्कटरमणा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा पद्मनाभा हे विठोबा रकुमाई वल्लभा पद्मनाभा हे विठोबा रकुमाई वल्लभा पंढरीनाथा पांडुरंगा पुंडलीक वरदा विठ्ठला नारायण यदुनन्दना वेङ्कटरमणा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा दामोदरा धरणीधरा नारसिंहा ऋषिकेशा दामोदरा धरणीधरा नारसिंहा ऋषिकेशा अनिरुद्ध प्रद्युम्ना भक्तपराधीना दयाघन नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा नागशयना नारदवन्द्या सुरमुनि हृदया नागशयना नारदवन्द्या सुरमुनि हृदया गोवर्धन कृष्णमुरारी कंस संहारी अवतारी नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा विश्ववन्द्या विश्वकर्मा विश्वविनोता विश्ववन्द्या विश्वकर्मा विश्वविनोता विश्वपाला त्रिविक्रमा विश्वविदाता नामातीत नारायण रघुनन्दना वेङ्कटरमणा नारायण रघुनन्दना
रघुनन्दना वेङ्कटरमण शङ्खचक्र गदाधरा माधव श्रीधरा मुरहरा नारायण रघुनन्दना वेङ्कटरमण नारायण रघुनन्दना वेङ्कटरमण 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 त्र्यंबके देवी नारायणी माळसा नारायणी नमोस्तुते माळसा नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते माळसा नारायणी नमोस्तुते सर्वमङ्गल माङ्गल्ये वे सर्वार्थ साधिके सर्वमङ्गल माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते माळसा नारायणी माळसा नारायणी नमोस्तुते या कुंदेंदो तुषारहार धवना या शुभ्रवस्त्राव्रता या कुंदेंदो तुषारहार धवना या शुभ्रवस्त्राव्रता या वीणा वरदण्ड मंडितकर या वीणा वरदण्ड मंडितकर या श्वेत पद्मासना या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभुतिः या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभुतिः देवै सदा वन्दिता समवतु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा समवतु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा समवतु समवतु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा नमोस्तुते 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 नारायणी नमोस्तुते माळसा नारायणी नमोस्तुते माळसा नारायणी माळसा नारायणी माळसा नारायणी नमोस्तुते माळसा नारायणी माता की
सौम्या कुठे? जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय श्री राधे गोविंद मन बजले हरि का प्यारा नाम है श्री राधे गोविंद मन बजले हरि का प्यारा नाम है गोपाला हरि का प्यारा नाम है नंद लाला नंद लाला नंद लाला हरि का प्यारा नाम है जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय मोर मुकुट शिर गलबन माला केशर तिलक लगाए केशर तिलक लगाए वृंदावन के कुंज गलिन में सबको नाच नचाए वो सबको नाच नचाए श्री राधे गोविंदा मन बजले हरि का प्यारा नाम है श्री राधे गोविंदा मन बजले हरि का प्यारा नाम है गोपाला हरि का प्यारा नाम है नंद लाला नंद लाला नंद लाला हरि का प्यारा नाम है जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय यमुना किनारे देनु चरावे माधव मदन मुरारे माधव मदन मुरारे मधुर मुरलिया जबी बजावे हर ले सुध बुध सारे ओ हर ले सुध बुध सारे श्री राधे गोविंदा मन बजले हरि का प्यारा नाम है श्री राधे गोविंदा मन बजले हरि का प्यारा नाम है गोपाला हरि का प्यारा नाम है नंद लाला नंद लाला नंद लाला हरि का प्यारा नाम है जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय गिरिधर नागर कहती मीरा सूर को श्यामल बाया सूर को श्यामल बाया तुकाराम और नाम देव ने विठ्ठल विठ्ठल गाया हाँ विठ्ठल विठ्ठल गाया श्री राधे गोविंद मन बजले हरि का प्यारा नाम है श्री राधे गोविंद मन बजले हरि का प्यारा नाम है गोपाला हरि का प्यारा नाम है नंद लाला नंद लाला नंद लाला हरि का प्यारा नाम है जय नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय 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 नंद लाला जय गोपाला जय नंद लाला जय जय
श्यामन दर्शन पावे, श्यामन दर्शन पावे। आराधन कर राधे राधे, काना बागे आवे, हाँ काना बागे आवे। श्री राधे गोविंदा, मन बदले हरि का प्यारा नाम है। श्री राधे गोविंदा, मन बदले हरि का प्यारा नाम है। गोपाल हरि का प्यारा नाम है। नंदलाला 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 हरि का प्यारा नाम है। जय नंदलाला जय गोपाला, जय नंदलाला जय जय। जय नंदलाला जय गोपाला, जय नंदलाला जय जय। नंदलाल भगवान की। तन्नी सांगता कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है। कृष्ण जिनका नाम है, गोकुल जिनका धाम है। ऐसे श्री भगवान को, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है, बारंबार प्रणाम है। कृष्ण जिनका नाम है,
पुरुषोत्तम मासाचे आराध्य देव जावन आशिल्ले कृष्ण परमात्माका पांय पडून स्वाम्याल उडगास करून एक 2 उत्तर उलयता. आज आमगेल वटू हांगा मनोनंदन म्हणून एक चेडवाले फिजिकली हे आशिल्ले चेडवालेक फिजिकली आशिल्ले चेडवालेक मनोनंदन म्हणून हांगा एक स्कूल आसा KR रोडारी. त्या चेडवा हांगा आयल्यान त्याजी तांकां आमगेल सगळ्याची GSP समाजा तर्फेन स्वागत करता. ಮಕ್ಕಳೇ, ನಿಮಗೆಲ್ಲ ನಮ್ಮ GSP ಸಮಾಜದ ಎಲ್ಲ ಬಂಧುಗಳಿಂದ ನಿಮಗೆ ಸ್ವಾಗತ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ನಮ್ಮೊಂದಿಗೆ ಇಟ್ಟು ನಿಮಗೆ ಕಲಿಸಿದ ಹಾಡು ಶ್ಲೋಕಗಳನ್ನೆಲ್ಲ ದೇವರ ಮುಂದೆ ಹಾಡಿ ದೇವರು ನಿಮಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಆರೋಗ್ಯ ಕೊಟ್ಟು ಕಾಪಾಡಲಿ ಅಂತ ಪರಮಾತ್ಮನಲ್ಲಿ ಬೇಡಿಕೊಳ್ತೇವೆ. ಅತ್ತ ಆಮೇಲೆ ಚೆರಡುವ ತಂಕ ಶಿಕೈಲೆ ಶಿಲೆ भजन की श्लोक की सांगता तांकां आमी पुराय जाणांनी एक चप्पल दिवन प्रोत्साह करता म्हणून निमगून घेता. आनी आमके आज आमगेले हांगा हण्णुकाई सेवे आसा. ते हण्णुकाई सेवे चीट घेतल्यारी ते नाल्ल घेवन हांगा कावंटरार दवराती. ताजे ಒಟ್ಟು प्रसाद ತಂತು येता. सपात देवा निवेद केलेले ते हण्णुकाई ಒಟ್ಟು येता. अपूप निवेद्य कोणी करचे असल्यारी ते कुपन घेयती. बट मग संकल्प करून आरती जत्तरी हांगा सायडा कावंटरार दवरतात आमी एकांकली येवन कराती. अपूप दान दीपदान करतल्याना जेवण करून जमागिरी ते दान जत्तरी वचून जेवण करका. आणि आमगेले 1000चे लक्ष तुळशी 15 तारीखेक कोण कोण करो आसा ते चीट घेयती. त्यामुळे नेक्स्ट आमगेले विष्णू सहस्रनाम महिमे विषयीचे प्रवचन आसा. त्याच टायमार आमी ते लक्ष तुळशी अर्चन दवरला. कोण कोण करू आसा ते घेयती. नाल्ल केळी तुमी कोरून जत्तरी प्रसाद जेवण जत्तरी येवन वराती. त्यामुळे ताजे मूड हांगा ते अपूपदानांचे दीपदानांचे प्रय आसतात. आणि कोण कोणाले अपूपदान आसा त्यांनी चीट येवन आयल्याने आजी कराती. ನೆಕ್ಸ್ಟ್ ಸಂಡೇ ಆಮೇಲೆ ತುಳಸಿ ಅರ್ಚನೆ ಆशिल्ले निमित्त ಸ್ವಲ್ಪ ತೆದು ಚರ್ಡ್ ಗೊಂದೋಳ ಆಸ್ತಾ. और 13th ಕರತ್ತೆ ವಾಡ್ನ. ಮಕ್ಕಳೇ, ಈಗ ನೀವು ಶುರು ಮಾಡ್ಬೋದು.
ರಾಮಾನಂದ ರಮಣ ಆತ್ಮ ರಾಮಾನಂದ ರಮಣ ಅಚ್ಯುತ ಕೇಶವ ನಾರಾಯಣ ಅಚ್ಯುತ ಕೇಶವ ನಾರಾಯಣ ಆತ್ಮ ರಾಮಾನಂದ ರಮಣ ನಾರಾಯಣ ಅನಂತ ಶಯನ ನಾರಾಯಣ ಅನಂತ ಶಯನ ಸಜಿನಾನಂದ ಶ್ರೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಸಜಿನಾನಂದ ಶ್ರೀ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ಆತ್ಮ ರಾಮ ಆನಂದ ರಮಣ ಆತ್ಮ ರಾಮ ಆನಂದ ರಮಣ ಅಚ್ಯುತ ಆತ್ಮ ರಾಮ ಆತ್ಮ ರಾಮ ಆನಂದ ರಮಣ ಅಚ್ಯುತ ಕೇಶವರಿ ನಾರಾಯಣ ಅಚ್ಯುತ ಕೇಶವರಿ ನಾರಾಯಣ ಅಚ್ಯುತ ಕೇಶವರಿ ನಾರಾಯಣ. ಒಂದು ನಿಮಿಷ ಬ್ರೇಕ್ ಕೊಡೋಣ, ಒಂದು ನಿಮಿಷ ಬ್ರೇಕ್ ಇವಳಿಗೆ ಒಂದೆರಡು ನಿಮಿಷ ರಿಲ್ಯಾಕ್ಸ್. ಪ್ರಕೃತಿ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ ಎತ್ಕೊಳ್ತೇವೆ ಹಾಡೋಷ್ಟೊತ್ತಿಗೆ ಆಯ್ತಾ. ರೆಡಿನಾ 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 ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿ ಒಂದು ಹತ್ರ ನೀರು ಶಿವ ನೀರು ಶಿವ ಬಾಳು ಕಾಯ ಬಾಬು ಅಣ್ಣ ಕಾಯ ಬಾಬು ಅಣ್ಣ ಕಾಯ ನಾನೇ ಕೇಂದ್ರಲಿ ನಿನ್ನಂದ ಅಂಬಲಿ ನೀರು ಶಿವ ನೀರು ಶಿವ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಮಾಲಿಕ ಬಂಗಾರ ಚಂಡಿಕ ಬಾಳಲಿ ಬರಬೇಕೆ ಶೃಂಗಾರ ಸುತಕ ಬಂಗಾರ ಚಂಡಿಕ ಬಾಳಲಿ ಬರಬೇಕೆ ನೀನಿದ್ದ ಕಾಯ ನೀನಿದ್ದ ಕಾಯ ಅರುಣಯೇ ಮಾಯ ಆಗೋದು ಹೋಗೋದು ನಾ ಕಾನನಯ ನೀರು ಶಿವ ನೀರು ಶಿವ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಮಾಲಿಗೆ ಕಟ್ಟಲು ಮರದಲ್ಲಿದ್ದಲು ನಾನಂದು ನನ್ನ ನಾಳೆ ಮಾಲಿಗೆ ಕಟ್ಟಲು ಮರದಲ್ಲಿದ್ದಲು ನಾನಂದು ನನ್ನ ನಾಳೆ ಶಾಲಂಗ ಮನೆಗೆ ಮನೆಗೆ ನೂರಾಳ ಮನೆಗೆ ಮುಂದಿಗೆ ನನಗೆ ಕಾರಣೆ ನೀರು ಶಿವ ನೀರು ಶಿವ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ ಬಾಗುವುದು ನನ್ನ ಕಾಯ जा
ನಮಾಮವೇ. ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ಎಲ್ಲ ನೋಡಿ ಎಲ್ಲ ನೋಡಿ ನಿಖಿತ್ ಅಲ್ಲಿ ನೋಡಿ ನನಗೊಂದು ತೆಗಿದ್ಯಮ್ಮ, ನಾನು ಮಕ್ಕಳ ಜೊತೆ ಒಂದು ಫೋಟೋ ತೆಗೆಸ್ಕೋಬೇಕು. ಅಪ್ಪ ಸಂಜೆ ಯಾರು ಇಟ್ಕೊಂಡ ಬೇಡ ಅವರೇ ತೆಗಿತಾರೆ. ಓಂ ತ್ರಿವಿಕ್ರಮಾಯ ನಮಃ, ಓಂ ವಾಮನಾಯ ನಮಃ, ಓಂ ಶ್ರೀಧರಾಯ ನಮಃ, ಓಂ ಋಷಿಕೇಶಾಯ ನಮಃ, ಓಂ ಪದ್ಮನಾಭಾಯ ನಮಃ, ಓಂ ದಾಮೋದರಾಯ ನಮಃ, ಓಂ ಸಂಕರ್ಷಣಾಯ ನಮಃ, ಓಂ ವಾಸುದೇವಾಯ ನಮಃ, ಓಂ ಪ್ರದ್ಯುಮ್ನಾಯ ನಮಃ, ಓಂ ಅನಿರುದ್ಧಾಯ ನಮಃ, ಓಂ ಪುರುಷೋತ್ತಮಾಯ ನಮಃ, ಓಂ ಅಧೋಕ್ಷಜಾಯ ನಮಃ, ಓಂ ನಾರಸಿಂಹಾಯ ನಮಃ, ಓಂ ಅಚ್ಯುತಾಯ ನಮಃ, ಓಂ ಜನಾರ್ದನಾಯ ನಮಃ, ಓಂ ಉಪೇಂದ್ರಾಯ ಹರಿ ಓಂ. ನಮಃ, ಓಂ ಹರಯೇ ನಮಃ, ಓಂ ಶ್ರೀಕೃಷ್ಣಾಯ ನಮಃ, ಚೆರಡುವನ ಚಂದಕ್ಕೊಂದು ಶ್ಲೋಕ ಭಜನ ಸಂಗ್ಲ. ಓಂ ವರಾಹಾಯ ನಮಃ. ಮಕ್ಕಳೇ, ನಿಮ್ಗೆಲ್ಲ ತುಂಬಾ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಚೆನ್ನಾಗಿ ಹಾಡಿದ್ದೀರಾ, ಇನ್ನೂ ಚೆನ್ನಾಗಿ ಕಲಿಬೇಕು. ನೋಡಿ, ಅವರೇ ನಿಮ್ಗಿಂತ ಜೋರಾಗಿ ಅವರೇ ಕ್ಲಾಪ್ ಇಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅವ್ರಿಗೆ ಖುಷಿಯಾಗಿದೆ ದೇವ್ರ ಮುಂದೆ ಹಾಡಿ. ಅತ್ತ ಆಮೇಲೆ ಸೋಲೋ ಭಜನ ಡಾಕ್ಟರ್ ಶ್ವೇತಾ ಹೆಗ್ಡೆ ತಂಗೆಲ್ ಒಟ್ಟು ಹಾಂ ನನಗೆ ಏಕ್ ಮಿನಿಟ್. ಹಾರ್ಮೋನಿಯಂ ಸೂರ್ಯ ಉಪಾಧ್ಯಾಯ ಮಣ್ಸಂಗನು ತಬ್ಲಾಂತು ವಿಘ್ನೇಶ್ ಪ್ರಭು ಮುಡ್ಬಿದ್ರೆ ರಕುನ ಇಲ್ಲ आमगेल गतीरा तांकां दोग जाणांक आमगेल समाजा तर्फेन स्वागत. आनी डॉक्टर श्वेता हेगडे का आतां तुमगेले ते तबले हार्मोनियम दवरनो स्टार्ट करूं ताका मुखार यो म्हण तबल्याच्या ನಮ್ಮ ಉಲ್ಲೋ ಚಲ
Mic check. Mic check. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। श्री गुरु पायधरा निरंतर श्री गुरु पायधरा निरंतर श्री गुरु पायधरा निरंतर श्री गुरु पायधरा निरंतर पदकमळाचे हृदयी अर्पुनी पदकमळाचे हृदयी अर्पुनी मानस पूजा करा निरंतर मानस पूजा करा निरंतर श्री गुरु पायधरा निरंतर श्री गुरु पायधरा निरंतर। या नरदेही गुरुविन काही या नरदेही गुरुविन काही मार्ग मिळेना परा निरंतर मार्ग मिळेना परा निरंतर श्री गुरु
चरणाचे सेवा करुनी गुरु चरणाचे सेवा करुनी गुरु चरणाचे सेवा करुनी मोक्ष श्री लावरा निरंतर मोक्ष श्री लावरा निरंतर श्री गुरु पाय धरा निरंतर श्री गुरु पाय धरा दास सखा राम म्हणे विनयाने दास सखा राम म्हणे विनयाने सखा दास सखा राम म्हणे विनयाने दास सखा राम म्हणे विनयाने दास सखा राम दास सखा राम दास सखा राम म्हणे विनयाने निशिदिनी दत्त स्मरा निरंतर निशिदिनी दत्त स्मरा निरंतर निशिदिनी दत्त स्मरा निरंतर निशिदिनी दत्त स्मरा निरंतर श्री गुरु पाय धरा निरंतर श्री गुरु पाय धरा निरंतर श्री गुरु पाय धरा निरंतर श्री गुरु श्री गुरु श्री गुरु पाय धरा निरंतर जय जय मूषिक गमना जय जय मूषिक गमना जय जय मूषिक गमना जय जय गजानना जय जय गजानना जय जय नागाभरणा जय जय नागाभरणा एकदंत जय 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 एकदंत जय जय आ जय जय मूषिक गमना जय जय मूषिक गमना मति कोडु पार्वतीय निज तनु जने मति कोडु पार्वतीय निज तनु जने ನಾನು ಬಿಡದೆ ನಿನ್ನನು ನೂತಿಸುವೆ ನಾನು ಬಿಡದೆ ನಿನ್ನನು ನೂತಿಸುವೆ ಕ್ಷಿತಿಯೊಳಗೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀಪತಿಯ ಕೊಂಡಾಡಿ ಕ್ಷಿತಿಯೊಳಗೆ ಶ್ರೀ ಲಕ್ಷ್ಮೀಪತಿಯ
सेतु माधव विजय विठ्ठल रायना दूतनु नीने दूतनु नीने दूतनु नीने पाशांकुश धरणे दूतनु नीने पाशांकुश धरणे जय जय मोषिक जय जय मोषिक जय जय गजा
नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदा हस्ते शङ्खचक्रगदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते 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 कमले कमलालये कमले कमलालये कमले कमलालये कमलभवादि सुरवन्दितपदे कमलभवादि सुरवन्दितपदे कमलभवादि सुरवन्दितपदे कमले कमलालये कमले कमलालये कमलभवादि सुरवन्दितपदे कमलभवादि सुरवन्दितपदे ಖಗವಾಹನನ ರಾಣಿಯೇ ಖಗವಾಹನನ ರಾಣಿಯೇ ಹಗಲು ಇರುಳು ಹರಿ ಪದಯುಗ ತೋರಿಸೆ ಖಗವಾಹನನ ರಾಣಿಯೇ ಹಗಲು ಇರುಳು ಹರಿ ಪದಯುಗ ತೋರಿಸೆ ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯೇ ಕಮಲಭವಾದಿ ಸುರವಂದಿತಪದೇ ಕಮಲಭವಾದಿ ಸುರವಂದಿತಪದೇ ಲಿಂಗ ಶರೀರವ ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲಿ ನಾ ಬೆವರೇನು ಲಿಂಗ ಶರೀರವ ಭಂಗವಗೈಯಲು ನಿನ್ನಂಗದಲ್ಲಿ ನಾ ಬೆವರೇನು ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಹಿಂಗುವುದು ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಹಿಂಗುವುದು ಸಂಗವಾಗಲು ಭವಭಂಗ ಹಿಂಗುವುದು ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯ ಕಮಲೆ ಕಮಲಾಲಯ ಕಮಲ ಭವಾದಿ
ಭವತರಂಗರಾಶಿಯಲ್ಲಿ ಮೂಡುತ್ತಿಹೆ ಕೈ ಪಿಡಿಯೋ ಜನಕ ಕೃಷ್ಣಯ್ಯ ಜನಕ ಕೃಷ್ಣಯ್ಯ ಹಳುವಿನೋಳು ದಾರಿಗಾಣೆ ಸೆಳವಿನೋಳಾಶ್ರಯವ ಕಾಣೆ ಹಳುವಿನೋಳು ದಾರಿಗಾಣೆ ಸೆಳವಿನೋಳಾಶ್ರಯವ ಕಾಣೆ ನಳಿನ ನೇತ್ರ ನೀನೆ ಕಾಯೋ ಜನಕರೊಡೆಯನೇ ನಳಿನ ನೇತ್ರ ನೀನೆ ಕಾಯೋ ಜನಕರೊಡೆಯನೇ ನೆಲೆಯ ತೋರಾತಂಕಹಾರಿ ಒಲಿದು ಬರ ಅಭಯವ ನೀಡಿ ಒಲಿಯೋ ಪ್ರಸನ್ನ ವೆಂಕಟಾದ್ರಿ ನಿಲಯ ಉದಾರಿ ನಿಲಯ ಉದಾರಿ ಅನುದಿನಾಭವಾಬ್ಧಿಯಲ್ಲಿ ಭವತರಂಗರಾಶಿಯಲ್ಲಿ ಮುಳುಗುತ್ತಿಹೆ ಕೈ ಪಿಡಿಯೋ ಜನಕ ಕೃಷ್ಣಯ್ಯ ಜನಕ ಕೃಷ್ಣಯ್ಯ ಜನಕ ಕೃಷ್ಣಯ್ಯ ಜನಕ ಕೃಷ್ಣಯ್ಯ
लास्ट हरिओम पुरजनाला एक विनंती कोण कोण आजी अप्पूप निवेदी केला त्यांनी बम्मुंबईला नैलरी ಒಟ್ಟುಚಿ बमनान मात्र इलरी बसता त्या साईडाक लाईनर बसका अप्पूप निवेदी चीटी कोण कोणाला असा बट मग आता संकल्प करते अप्पूप निवेद्य 33 जन असा तेमगेले 10,000 वयली सेवे केलेले कोणी आयल्यारी आज कोरका म्हणजेलरी त्या साईड येते ते दोग जण ಒಟ್ಟು जोडी जोडी बैसात लाईनारी म्युझिक मुखासू येतं भजन आणि हरिओम तई प्रसादाला रप्तले ना दैदवन शर्ट कडका आम्ही हे वेळा एक काम गेले हिंदू संस्कृती पत्कराचे पूरा कार्यक्रम करका म्हणून मना लागला त्याच्याहून कोणाही बेजार करून नजा कोण कोण ते आमगेले स्टेजा लागी नाल्क गेळून बेतुच्या जेव्हा प्रसाद दिवच्या कोण कोण रप्तात आणि पूरा शर्ट कडका मुंड नेसका विंगड कोणी आज वचू नका ती नेक्स्ट टाइम जाऊन आमगेले ट्रेडिशनल ड्रेस घालून येवका म्हणजे आमका सोम्याल आदेश प्रकार आम्ही प्रत्येक ह्या वेळा अनवाळ्यार की त्यांनी सांगेल प्रकार करता असती त्याच्याहून पुरायजन सहकार दिवका स्टेजाला चमकलेला मात्र वरलेला नेंकोर का म्हणणा आणि संकल्प बसताला नाही पुरा शर्ट कडका मुंड मुंड नेसका काही शर्ट कडका निंजेला अंगसु पण नेसाती मुंडा वैर अंगसु नेसला जाता नातल्यार कोणी नातल्यार आम्ही प्रोव्हाइड करतात 1-2 निमिष भितर वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी वेणु वेणु वृंदावनी वेणु वेणु कवणाच्या माये वाजे हो वेणु कवणाच्या माये वाजे वेणु नादे गोवर्धनु गाजे वेणु नादे गोवर्धनु गाजे वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी वेणु वाजे वृंदावनी वेणु
ಭಾನುದಾಸ ಪಾವಲಿ ಭಾನುದಾಸ ಪಾವಲಿ ಭಾನುದಾಸ ಪಾವಲಿ ಪ್ರೇಮ ಭಕ್ತಿ ಪ್ರೇಮ ಭಕ್ತಿ ಪ್ರೇಮ ಭಕ್ತಿ ಭಾನುದಾಸ ಪಾವಲಿ ಪ್ರೇಮ ಭಕ್ತಿ ಪ್ರೇಮ ಭಕ್ತಿ ಪ್ರೇಮ ಭಕ್ತಿ ವೇಣುನಾದೆ ಓ ವೇಣುನಾದೆ ಓ ವೇಣುನಾದೆ ಗೋವರ್ಧನು ಗಾದೆ ವೇಣುನಾದೆ ಗೋವರ್ಧನು ಗಾದೆ ವೃಂದಾವನಿ ವೇಣು ವಾಸೆ ವೃಂದಾವನಿ ವೇಣು ವೇಣು ವೃಂದಾವನಿ ವೇಣು ವೇಣು ಕವನಾಚ ಮಾಯೆ ವಾಸೆ ವೇಣು ಕವನಾಚ ಮಾಯೆ ವಾಸೆ ವೇಣುನಾದೆ ಗೋವರ್ಧನು ಗಾದೆ ವೇಣುನಾದೆ ಗೋವರ್ಧನು ಗಾದೆ ವೃಂದಾವನಿ ವೇಣು ವೇಣು ವೃಂದಾವನಿ ವೇಣು ವಾಸೆ ವೃಂದಾವನಿ ವೇಣು ವಾಸೆ ವೃಂದಾವನಿ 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 ವೇಣು ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸು ದಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲಾ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸು ದಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲಾ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸು ದಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲಾ ಈ ಮುದ್ದು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನಿ ಕಾಂತಿ ಈ ಮುದ್ದು ಈ ಮುಖವು ಈ ತನುವಿನಿ ಕಾಂತಿ ಈ ಬಿಲ್ಲು ಈ ಬಾಣ
ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸುದ ಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಪುಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಡಗೆಜ್ಜೆ ಮಾಣಿಕವು ಪುಟ್ಟ ಪೀತಾಂಬರ ಉಡಗೆಜ್ಜೆ ಮಾಣಿಕವು ತೊಟ್ಟನವರತ್ನ ಸರ ಕರುಣವಿರಲು ತೊಟ್ಟನವರತ್ನ ಸರ ಕರುಣವಿರಲು ಕೊಟ್ಟನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟನಂಬಿಕೆ ತಪ್ಪ ತನ್ನ ಭಕುತರಿಗೆಲ್ಲ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೆಣೆ ಗಾಣಿ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೆಣೆ ಗಾಣಿ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೆಣೆ ಗಾಣಿ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಕೌಸಲ್ಯ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೆಣೆ ಗಾಣಿ ಸೃಷ್ಟಿಯೊಳಗೆಣೆ ಗಾಣಿ ಕೌಸಲ್ಯ ರಾಮ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸುದ ಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲ ಪಾಲಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸ ಪಾಲಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸ ಪಾಲಿಸಲು ಅಯೋಧ್ಯ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ವಾಸ ಬೇಡಿದ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೇನು ತಿರಲು ಬೇಡಿದ ಇಷ್ಟಾರ್ಥಗಳ ಕೊಡುವೆನೇನು ತಿರಲು ಭಾವಶುದ್ಧಿಯ ನಿತ್ತು ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ ಭಾವಶುದ್ಧಿಯ ನಿತ್ತು ತನ್ನ ಭಕುತರ ಪೊರೆವ ದೇವಸಿರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ಪುರಂದರ ವಿಠಲ ವಿಠಲ ದೇವಸಿರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನೇ ರಘುರಾಮ ದೇವಸಿರಿ ಪುರಂದರ ವಿಠಲನೇ ರಘುರಾಮ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸುದ ಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಹರಸುದ ಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲ ಶರಣು ಸಕಲೋದ್ಧಾರ ಅಸುರ ಕುಲ ಸಂಹಾರ ಹರಸುದ ಶರಥ ಬಾಲ ಜಾನಕಿ ಲೋಲ ಜಾನಕಿ ಲೋಲ
धन्यवाद श्वेता. भजन ऐकून आम्ही पुरा धन्य जिल्ह्याच. आता 1 मिनिट दय करून कोणी उल्लचनाच्या अधिक मासांतो श्रेष्ठ जावन आशिल्ल्या अपूपदान आणि दीपदानाचे महत्व आणि तशीची ते सायडा बशिल्ल्या पुरा जण दान करतल्यांक आता मुकुंद भट मामो हाजे महत्व सांगता असं दय करून पुरा जणांना ऐकू का आणि कोणी पण मागसी धरून जैन आहेत ताजी जल्दीतली मुखार याची विंगड चेअर घालची व्यवस्था ना ಸ್ವಲ್ಪ गॅप सोडू नकाची मध्ये या. धन्यवाद. दोन मिनिट अपूपदानांचे कोण असं म्हणून दिले रे हंगे येऊ का भितरी वय जल तिथलं ओगी येऊ का हंगा अपूपदानांची कोण असल्या रे शर्ट काणू शाल संदेर कंदेर घालून येणे येऊ का हंगा तंगला बायला पोंगिन येऊ का तशी म्हणून नाही रे सांगतं समज चांगलं रे. बायलांनी तंत्र बामणाला हात घालायचे. ओम श्री केशवाय नमः. आता किती लोक बसा दुसरे ट्रिप वगैरे पुढे मिळाले. ओम श्री केशवाय नमः. पुन्हा करते. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. गोविंदाय नमः म्हणतो सकल सुटते पुढे रंग. ओम विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. त्रिविक्रमाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. ओम दामोदराय नमः. ओम संकर्षणाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम प्रद्युम्नाय नमः. ओम अनिरुद्धाय नमः. ओम पुरुषोत्तमाय नमः. ओम अलोकजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेन्द्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. पुनराजम्य ओम श्री अनेक पंथ आत्मन केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम विष्णवे नमः. ओम मधुसूदनाय नमः. ओम त्रिविक्रमाय नमः. ओम वामनाय नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. ओम पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. ओम लोकप्रियाय नमः. ओम नारायण ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम जनार्दनाय नमः. ओम उपेन्द्राय नमः. ओम हरये नमः. ओम श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य प्रणेति परमात्मा देवता देवी गायत्री सत्ता प्राणायाम योगः नांगारि संपूर्ण देव गायत्री अपना ओम ओम सत्यम ओम तत्सवितुर्वरेण्यं भगवते तस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आभो योगी ब्रह्म भूर्भुवः श्री राम कृष्ण गोविंद गोविंद श्रीमद् भगवतो महापुरुषस्य विष्णु राज्ञया प्रमाणे सत्यात्मक ब्रह्मांड को ब्रह्मविद्विते भरत खंडे भारतवर्षे श्री परशुराम क्षेत्रे श्रीरामप्रतिमे विशारण्ये अंधकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्याः दक्षिणे तीरे ब्रह्मणोऽस्य द्वितीय प्रारब्धे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे युगे अग्रयुगे प्रथमचरणे मोक्षावतारे श्री शालिवान्तिके वर्तमान मार्गे शोभद्रुनाम संवत्सरे दक्षिणायने वर्षगतौ अधिक श्रावण मासे शुक्लपक्षे अद्य द्वादश्यां तिथौ अद्य वासरः भानुवासरे युक्तायां विष्णुनक्षत्रे विष्णुयोगे विष्णुकरणे गुणविशेषे विशिष्टायां शुभपुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां भक्तवरध्ये निवासे अनन्तकल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्रीमद्वल्लभ श्रीविष्णुप्रेरणया म्हणा श्रीविष्णु प्रेरणया श्रीविष्णु प्रीत्यर्थम तुम्ही गोत्र उच्चार करा. होतच नाही त्याला पहिले विचार. तुम्ही नक्षत्र उच्चार करून या. पहिले नक्षत्र उच्चार करा.
तुमगेलं नाव घेतलं मॅ तुमगेले नाव घे झाले कुठलं नाव घेतलंय अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां मया सह मम उपात्त दुरित क्षयद्वारा श्री भारतीरमण मुख्य प्राण अंतर्गत श्री विष्णुरूपी सहस्रांशु पुरुषोत्तम भास्कर प्रीतिद्वारा निखिल पाप क्षय पूर्वकं पुत्र पौत्रयुत धन धान्य क्षेम समृद्धि लोकद्वय सुख हेतु पृथ्वीदान फल प्राप्ति अपूप छिद्र सम संख्याक वर्ष सहस्रावधि स्वर्लोक निवासादि कल्पोक्त फल सिद्धये मलमास प्रयुक्तम अद्य अस्मिन् क्षेत्रे आवाहित पूजित राधा सहित पुरुषोत्तम सन्निधौ अपूपदानम अहम उदागला तवळ करिष्ये मळतेन घालून पळय तशी करिष्ये दीप हळीले दीपदानम करिष्ये कोण दीपदान दिवचे आसा तांणी दीपदानम करिष्ये म्हणचे दीप दितल्यान मात्र दीपदानान संकल्प पहिले सांगेल अपूपदानान संकल्प अपूपदाना संकल्पाक अपूपदान मात्र दिवचे दीपदानांक दीपदानांक आणि अपूपदानांक दोन्ही संकल्प सांगला हा ते कारण अप्याचरित बरा फूल आणि निर्मल उठ दोन्ही दबरा दबरलो हाँ पाय पडा एक गणपती उडगास करा वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपतये नमो नमः संकल्पित कार्य सिद्धिं कुरु यजमानानं ते अप्याचेर हात दवर का होय अशी डाव हात उजव्या हाताक लाव का हां बायला आणि तांगेला हाताक थंय लाव अशी करत समजेल जलवे हा सांगेल तशी म्हणा हा 33 अप्यास 33 अप्यांक एक देवस कितले एक अप्याक एक देव कितले आमगेले आम्ही म्हणून कशाने 33 ಕೋಟಿ ದೇವತಾತ್ಮಕ 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಸಾನ್ನಿಧ್ಯವುಳ್ಳ ಈ ಅಧಿಕ ಮಾಸ ಅಂತೂ आज तुम्ही 33 हे 33 अपूपाचे रे 33 देव आवाहन करते असे ताजे खातीर तुमकां हात लाय म्हणले मन अंत चिंतन तशी उरका आज तुम्ही हे कसं दान करता असं काही अप्पिदान नाही हे भूदान पृथ्वी समम इमं दानम हे भूदान केले त्याचं पुण्य असतं तुमका ताजे खातीर हे अप्प्याचे रे एक देव आवाहन करते असं ते नाव सांगता म्हणा तुम्ही सांगा ओम विष्णवे नमः ओम जिष्णवे नमः ओम महाविष्णवे नमः ओम हरये नमः ओम कृष्णाय नमः ओम अधोक्षजाय नमः ओम केशवाय नमः ओम माधवाय नमः ओम श्रीशाय नमः ओम रामाय नमः ओम अच्युताय नमः ओम पुरुषोत्तमाय नमः ओम गोविंदाय नमः ओम वामनाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम विश्वसाक्षिणे नमः ओम नारायणाय नमः ओम मधुरिपवे नमः
अनिरुद्धाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम वासुदेवाय नमः ओम जगद्योनये नमः ओम शेषतल्पनिवासिने नमः ओम संकर्षणाय नमः ओम प्रद्युम्नाय नमः ओम दैत्यारये नमः ओम विश्वतोमुखाय नमः ओम जनार्दनाय नमः ओम धराधाराय नमः ओम श्रीधराय नमः ओम गरुडध्वजाय नमः ओम ऋषिकेशाय नमः ओम पद्मनाभाय नमः कोण्यामध्ये नाव चुकी नसले रे राधा पुरुषोत्तमाय नमः म्हणते हांव शिकेल सम म्हणले नव्हे तुम्ही हां एतद्देवतान आवाह्य पाय पडा ओम म्हणा वंदे वंदारु मंदारम वृंदावन विनोदिनम वृंदावन कलानाथम पुरुषोत्तमम अद्भुतम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः तशी आपण आधी अप्रेक एक पंथ आपण पाय पडा त्रयस्त्रिंशत् देवतात्मक मासात्मक राधा पुरुषोत्तमाय नमः सकल पूजार्थे गंधाक्षत पुष्पं समर्पयामि पाय पडा तुम्ही कृष्णार्पणेक ದುಡ್ಡು ಹಳೆವೆ ನೇಲೆ ಹಂಗಸ ಹಂಗಸ್ ಮಾಡಿ ಮೇಗೆಲ್ ಕಂಡಿವ್ಕ तुम्ही हळ्या रे तुम्ही हातान धुवून घ्या बट माम तुमके एक निर्मल आणि फुल दिता हां अप्पेदानाक अप्पे कृष्णार्पणाक अपूपदानाक विंगड दीपदाना विंगड घेऊ का हां ओम चंद्रांशुर्निर्मलापूपाः शालितंदुरनिर्मिताः आहार सर्वदेवानां ते मे कुर्वन्तु मङ्गलम् विष्णुरूपी सहस्रांशुः सर्वपापप्रणाशनः व्रतेनानेन पुत्रांश्च सम्पदं चापि वर्धय यस्य हस्ते गदा चक्रे गरुडो यस्य वाहनं शङ्खः करतले यस्य समे विष्णुः प्रसीदतु कलाकाष्ठादिरूपेण निमेषघटिकादिना यो वंचयति भूतानि तस्मै कालात्मने नमः दोन घेतलं हां हांव सांगितलं तशें सांगा देव ना गडबड ना हांव सांजे रोजचें हय कुठलं का दिलंय म्हणा कुरुक्षेत्रमयं देशः कालः पर्व द्विजोहरिः पृथ्वी समम् इमं दानं ग्रहाण पुरुषोत्तम मलानांच विशुद्ध्यर्थम पाप प्रशमनाय च पुत्र पौत्रादि वृद्ध्यर्थम तव दास्यामि भास्कर एक मिनिट ऐकवा अपूपदान इतके महत्वाचे म्हळ्यार हांतू हे एक महिन्यांतू बाकी वेळेला आमगेले भारत देशा आशिल्ले तितले देवता आनी खंय ना हे मात्र तुमकां गोतुरो अमेरिका हुडका जाल्यार हांगाच्यान तांडून हुडका तांकां ते येना आमी मात्र वचचे अमेरिकान आमगेले देव खंय उरताचे आमगेले भारतांत आमगेले भारत म्हणले समस्त देवादि देवतांक 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳಿಗೆ ವಾಸಸ್ಥಾನವೇ ಭಾರತ ದೇಶ
आम्ही अमेरिका वचून आमगे देवा होऊन दवर गेया जाल्यार अभिमान कोणाचे ते देवा तुम्ही व्हेली देवा बरेच नाही आमगे भारत देशच मुख्य आसा हे भारत देशांत अनेक नमुन्याचे सामर्थ्य तेज दैविक शक्ती हक्क कर्मभूमी जन्मभूमी तपोभूमी साधक भूमी संन्यासांनी अनेक वर्ष सहस्रार वर्ष तपश्चर्य केलं तरी दिव्य भूमी गायंती देवा असतील गीतकानी धन्यास्तुते भारत भूमी भागे म्हणून सांगले गायंती देवा हा हे 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳು ಭಾರತ उच्च खातीर प्रयत्न करता सोडरी अमेरिका उच्च बद्दल आजपर्यंत त्यांनी आलोचना केली ना मुखार बी करणं ताचे खातीर भारत देश हे भरतस्य इदम भरत राजान भरत चक्रवर्तीन न्यायान निष्ठेन धर्मान संस्कारयुक्त धर्मनिष्ठ भारत देशाचे साम्राज्य चलवित असेल तो भरत राजाचा पहिले एक नमस्कार कर का दुसरा ताची किना पहिले हे भारत देशांतून कितले अवतार घेतील असाचे हे 10 अवतार होत असो तुमका अमेरिकांत एक बी अवतार घेतील ना हा तुम्ही बोट गेले ते उंद बरा गेल्या मत्स्य अवतार भारतांत कूर्मा अवतार भारतांत कूर्म वराह नरसिंह वामन भार्गव राघव कृष्ण बुद्ध आता कल्की सूर्यला नंतर आमगे अमेरिका प्रवेश केलो कल्की अवतार हो आमकां खंयचे बरें करचे दिना तुमकां गोतुरो जाल्यार स्वयमेव धर्म हा आमगेल मनान तुले आत्मबल आत्मस्थैर्य ते आम्ही समाज संरक्षण करून घेतल्यार कल्की आमगेल घराकडे बरें येना तुमकां गोतुरो आज प्रत्येक घराकडे कल्की प्रवेश जाला प्रथम कल्की टीव्ही दुसरे कल्की मोबाईल हे तुमकां लक्षात उरो हे कोणाचं वैर ते दिना तुमगेर विचार आमी तर आमगेर समाजा प्रथम जावन सांगता जलतीच मट्टा तुमगे चेडू मानता आमी तुला भायर हाडचे पळया मुखार तरी आमगेले हे अशी चल्ली म्हणून गेले द्वारकानाथ होवन आमचेवो आमगेले मल्लेश्वर मठान जेवो दाल होते नाही कारण कसं नाही आमगेले कितले आसा मोबाईल आमगेले कितले आसा टीव्ही आणि कसं कित ताचे किना होड पडोवचें मेळटा ही संस्कृती आम्ही आमगेर चेडू मान तुम आनंद मान मुखार आमगे ही संस्कृती भारत देशाची ही जागृत शक्ती जावन उरका म्हणजे आमगेर समाज हो एक स्वयं फैज स्वयं ಸಾಮರ್ಥ್ಯ ಉಳ್ಳ ಸಮಾಜವಾಗಬೇಕಾದರೆ ನಾವು ನಮ್ಮ ಆಚಾರ ವಿಚಾರಗಳನ್ನು ಎಂದೂ ಬಿಡದೆ आम्ही आचरण केले आमका खंयचे गव्हर्नमेंट आम संरक्षण आहे ना तुमको गोतुरो आज आमकां राज्य कसं की म्हळ्यार आम्ही केलेले आज आम्ही कसल उपभोग घेता आसाचे आमगेल म्हालगड्यान केलेले ते आज खाता आसात आमगेल म्हालगड्यान कसं केल्या त्या समृद्धी जायक जावन आम्ही ते सांभाळ घेवचे मात्र कोरून दवरले पुरात आम्ही खंयचे उरो धर्म अर्थ काम हे तिन्ही तांनी सामर्थ्य तांनी साधन करचे देखून आज आमकां योग्य रितीन सर्व रितीन समृद्ध साम्राज्य आमगेल साम्राज्य म्हणजे साम्राज्याचे लोक म्हणना आमगेल संसार आमगेल साम्राज्य चलयले पुर आमी ते सामर्थ्य आमकां मेळिल्लें केचकी म्हळ्यार आमगेल म्हालगड्यान गेलेले पुण्या तर की सरपळे थंय वता आणि सरपळी जॉईन करचे जायना हे मात्र तुमकां लक्षात उरो सरपळी बेसिक घालचे वचकी ना पहिले आशिल्ले सरपळी समर्थ जावन उरका म्हणून जाल्यार आम्ही देव धर्म आचार विचार आमगेल म्हालगडे हे मात्र आम्ही विसरचे ना विसरू नच हे विसरले म्हणून जाल्यार आमगेल समाज अत्यंत क्षीण जाता याचा कसे पैकी नाही क्षीण जाता की ना सर्व तरेन क्षीण जाता असं भक्तीन क्षीण जाता बलानं क्षीण जाता असं वृद्धीन क्षीण जाता असं संपदान क्षीण जाता असं प्रत्येक तरेन आमगेलो समाजो तेजोहीन जाता असं ताची खातीर आज हो तुम्ही हांगा आपोवन हाडले कोणाक आज हांगा आपोवन हाडले बसयन देव कोण तो राधा पुरुषोत्तम तागेल गुण पळया देवाले तो मल मास केन्ना विष्णू लोकाचेर वता आमगेल गुण आणि देवाल गुण तुम दोन नमुने सांगता तो मलमासू दुःख करत असताना नारद मुनी महायता गेले की नारद आले त्यांना दुःख करचे सुरू करता त्यांना नारद महामुनी विष्णू लोकाचेर ताका पोहडता हक्क मलमासाक दिता आतानी कोणाली की शरणागतले मग आपण हे दुःख निवारण करचे केवळ विष्णू परमात्मा मात्र तागेले साध्य आसा थंय वचका म्हणून सांगून थंय भायर सरलो ताका विष्णू लोकाचेर वता विष्णू लोकाचेर एकदम दुःख करचे सुरू केलें तेन्ना ताका थंय विष्णू परमात्मा सांगता हे आपणेले गे अनेक देव आसा तुका थंय आपण व्हरता वचून
आम्ही त्याला परवडता की आमका आम्ही नाही जाऊ का आमका आम्ही केले नाही खरे आमका हाम केले नाही खरे हाऊ समर्थ होय बे आम्ही खाली आमच्या संसार मात्र चलोचो हा आमका दुसरं कधी काम ना जले हो देव सवयम 33 क्रेवटी देवते अधिष्ठान सिद्धसलो अनोरणीयान महतो महीयान सर्व सान मुई धोरणो हस्तीपर्यंत संरक्षण करत असतो देव तो कसं करता विष्णू परमात्मा सीधा ते मलमासाक आपण गोलोका गोपाल कृष्ण अनाशील करता पुरुषोत्तम अनाशील कडे परमात्मा तो ओ देव तो देव हा नाना रूप धरो भूत्वा सर्वेषाम ईप्सित प्रदः म्हणून सांगले थंचंतो ते मलमासाक पोगेलो गोलोकाचिरवता थै परमात्मा गोपाल कृष्ण गोलोक स्वामी थै तो हाने दुःख तुकेल मागच्या येईल कोण म्हणून विचारता हो मला मासू हक नावना कसले ना अगेल महिन्यात कसले शुभ शोभनादी कर्तव्य करण्याची वारडिकना मुंजना ग्रह प्रवेशना कसना कसले करणे आता बाग वेळा कोण कसं करतायची घराकडे देवा पूजा करता कितले की लोक कमी असेल बायला ना फुलमाळची वैकीने म्हणून गेल्या सांगा आत्ता हंग 100 रुपयाला खाली बायलांनी फुलमाळची करता असेल बामण चंद करून बसता खुर्चीवर पेपर वाचतायची ही संस्कृती नाही आमची हा आज मुद्दम कसं सांगते म्हणे रे तर आम्ही अशी जातन गेले रे आमच्या चरडून आमका शिकायचंय अना तू फुल माळला हा म्हणे कसं माळचे आमका देवा तुम्ही फुल माळचे देवा अलंकार करतो हे कसली अवश्यकत ना टाक नाका आमच्या जीवनात आमचं अलंकार जाऊ का आरोग्य जाऊ का भंगर जाऊ का रुपी जाऊ का आमका आरोग्य जाऊ का म्हणून जाल्ले मात्र आम्ही देवा पाय पडू का त्यांना तो देव आमक कसं जाऊ का अयम सर्वेष्ट दाताच सर्वामय निवारक हा इष्टदाता आम्ही कसं मागले ते निमगुत तसले निमगिल दिता केन्ना आम्ही तशी चल्लेर मात्र सर्वामय निवारक हा सर्व पाप निवारण करत असलो सर्व रोग निवारण करत असलो तो देव तसं तो गोलोक स्वामी थै मला मासाका विष्णू परमात्मा पुन भरता अनेक ताण दुःख होत गेलं मागच्या येईल कोण म्हणून विचार हो मला मास आणि हात एक नाव ना गेलं मास आम्ही तर कसं कर नाही त्याची खात्री मस्त दुःख करता असतो त्याची खात्री हात तू गेलं सन्निधानांदा पोहण्या म्हणून सांगता होय बे आपयता घेत राहत पळे दुःख कर का म्हणणार आईचे नंतर मेकेले नाव तुका पण तक नाव असं नाही पुरुषोत्तम म्हणलं तो आपण हे साम्राज्य गोलोक स्वामी हे पुरुषोत्तम म्हणले नाव तुका आणि तुकेल मास आणतो हे बाकी 12 महिने सने तंत कसं की प्रत्येक मासांत पुण्य असत ज्याले हंतु अनेक विशेषण म्हणे पुण्य दान कर्म पूजा पुराण प्रवचन पुराण ऐकूचे हे ऐकांना ऐकूचे हे काना सोडचे नाही ऐकले अनुकरण करचे शिका पहिले हंग कशी असते म्हणे रे पुराण वैराग्य 2-3 महिने वैराग्य असेल आज इतकं तुम्ही हे इथं आज 4-5 ब्रह्मण्य आचार्य होय नाही संबंध विश्व तो एक प्रवचनकार ऐकायला एक शब्दात एक हजार म्हणे अर्थ आपल्याला संसार करून युक्त सामर्थ्याचं ताण केलं प्रवचना पहिले रामकृष्ण मठ म्हणून गेला नाही असा हा आमच्या समाजाचो आता रामकृष्ण मठ मानता हे पुरा कशी म्हणे पुराण ऐकूचे हंगा विसरतो का अनेक व्यवस्था हे करणं काय ताण 1000 वर सांगितले सा 100 कुणी केले तुमच्या जीवना मित्र धन्यता पावतात तुम्ही ताण एक वाईट सांगितलं ना सांगलं मी एक सांगेल ना पुरा आम्ही कशी चल का म्हणजे बदल चांगलाय हे मात्र अरुणकरण करची मात्र जबाबदार आम्ही गेले तितकं हो द्वारकानाथ भवन आणतो आजी गोलोक हंगा झालं 1 महिना आज पण आज 12 दिवस गोलोक स्वामी म्हणे रे तो द्वारकेत तसेच गोपाल कृष्ण तोच हंगा आज 12 दिवस पर्यंत आतापर्यंत अमावास्यापर्यंत तो गोलोक स्वामी हंगा होता कोण मासात्मक राधा पुरुषोत्तम तसंच त्या पुरुषोत्तमांक अभिधान देऊन हे महिन्यात मित्र तू गेले प्रीत्यर्थ तू गेले महिन्यात कोण अर्चन पूजन पुराण प्रवचन ऐकता पळयता अथवा व्यवस्था करून देता हे पूरा अधिक फलतंग प्राप्यता विशेष जाम दीपदान स्वर्णदान रौप्यदान वस्त्रदान नित्य तांबूलदान फलदान हे पूरा दान कर्माविषयी सांगितलं सर तमची खात्री हे विशेष जामनु 33 कोटी देवतात्मक म्हणून सांगले हे 33 ಅಪೂಪ तुम्ही आता आवाहन केले सने 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಅಧಿಷ್ಠಾನವಿದೆ ಅದರಲ್ಲಿ ಜಲೆ ತಜ್ಜನಂತರ अपूप छिद्र सम संख्या सहस्रावधी पर्यंतम म्हणून सांगलाय ते अप्यांक एक दोष पडत पळया पळावे पळके पळया
मुळा जाऊ वयर जाऊ काही ते खाली कसल महत्वाचं पळया ते एक धोस पडलेलं असं नाही तुम्ही ते एक अपूप दान केल्या निमित्तानं सबंध भूलोक पृथ्वी दान केलं निमित्त पुण्य असं हे पुण्यानंतर अपूप छिद्र समसंख्या सहस्रावधी पर्यंत म्हणून सांगले अपूप छिद्र एक अपूपाक 100 धोस पडले म्हणजे रे तसं ते अपूप तुम्ही दान केले म्हणजे रे समसंख्या सहस्रावधी 100 कोटी वर्ष स्वर्गलोक निवासार्थम स्वर्गलोक प्राप्त्यर्थम स्वर्गलोक प्राप्त्यता आणि हे संबंध कुरुक्षेत्रमध्ये होतच की तुमका खंय असते कृष्णान आणि अर्जुनान अशी कडसा गुरु आमगे हांतू असते भारत हांतू असं काही ना तसं ते कुरुक्षेत्रमय म्हणजे की आम्ही भिताय तो गेल की लढाई देत काय रे म्हणून लढाई जाय नशील काही असा आज की युद्ध जाय नशील काही असा घरात प्रति दिवस असा जले आम्ही कसं करता असं काही म्हणाली अर्जुनानं कृष्णान बशील रथ घरात उरले रे लढाई देत म्हणून तो फोटोवर नो लोकाला काट्यार दवरताय आमगेला काट्यार नाही दुसऱ्याला काट्यार हे घर नका तो घरात असेल युद्ध निवारण जाऊ का दिले रे तो कृष्णान आणि अर्जुनान अशिले रथ जाऊ का तो गुर का त्यांना जमले आज तुम्ही तकाच हे कृष्णार्पण करचे आणि कोणाला नाही तुम्ही कोण आहात कोण कोण बाहेर दवरला तकाच कृष्णार्पण करचे आहेत तुम्ही म्हणा पुढे ना हे पृथ्वी समम इमम दानम पृथ्वी समान हे दान अपूप दान म्हणता हे दान तरी कोण करता तांगेला सर्व पाप निवारण देता आणि ते कितलं ध्वस असं की तिथलं सहस्रावधी पर्यंत परमात्माले गोलोक स्वामी गोपाल कृष्णाले सानिध्य प्राप्तता म्हळ्यार मोक्ष मिळता म्हणलं अर्थ त्यानंतर दिवो बल्बदांडी म्हणून सांगितलं ना काही बल्बदांडी म्हणून सांगलाय ना ओच दिवो देव का हो दिव ज्ञानप्रदम महापुण्यम ज्ञानदीप्त सन सामर्थ्यशील तसल देव हो शुभं करोतु कल्याणम आरोग्यम धनसंपदा शुभं करोतु दिवला तसं ना जिथे दिव्याची पळया कशी तो लाभ तर कशी दिसता अत्यंत एक ज्योती दिव्य ज्योती आणि कल्याणम त्या निमित्तानं गेल पुरा जीवनांतून शुभ वातावरण घडता आरोग्यम आमका तर मुख्य जाऊ का आरोग्य नव्हे दुसऱ्याने कसं मागता की आम्ही देवा पाय पडो तरी आरोग्य जाऊ का तरी दिवू लाव का बल्ब लायल्यावर आरोग्य वाईट देता तशी उठलो का कडे हो दिवू लांबोच नकाचे त्याला द्यायला मिळायचे ना आपल्याला हो दिवू अशीकडे उरका हो दिवू देवा गुणांत उरका हे दिव्य महत्व आणि धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय ही आमच्या शरीरांतू काम क्रोध लोभ मोह मद मत्सर म्हणले हे स लोकसचे हंग तांडून बाहेर घाल का दिले रे हे दिव्या मुखांतर आमगेले हे तो बाहेर घातल कोण असा गोपाल कृष्ण ताक नमस्कार केले रे हे दिव्या मुखांतर ताक पळले रे समस्त ब्रह्म हत्या समान पाप निवारण देता आणि ते ज्ञान सुख ऐश्वर्य आरोग्य प्राप्तता तसं तुम्ही आधी पृथ्वी समम इमम दानम पृथ्वी दान समान असेल तसं हे अपूप दान करत असेल दीप दान करत असेल हाचे तुमचं पूर्ण श्रेय मेळो आणि हंग कसं प्रवचन जल्ल्याचा ते ऐकून घेतल्याने 1000 वर सांगितले तू 100 कुणी तुम्ही आचरण केले रे तुम गेले जीवनामित्र तुम्ही धन्यता पावतले असे म्हणून हा मनांतले कोण असा तुम्ही तेच अनुकरण केले पुरो आमच्या समाजाचे हेच मी गेले होड विषय हा आता धरा दूध कृष्णार्पण एक दूध घ्या काणी कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते भावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत् तनेन इमान् म्हणा इमान् त्रयः 30 संख्याकान् अपूपान् पात्रे स्थापितान् सतांबूलान् सदक्षिणयुतान् ब्राह्मणाय पुरुषोत्तम प्रीतिः कामः तुभ्यं अहं संप्रददे दुड्ड समेत ते निर्मल फूल हातान धरलेलेच नाही बायलेले उदा घाल म्हणा हाताचे उजवा हातान तो का नोट तिमलेल काही बेजार ना काही तर वन चुकायचं बट मग त्याला ते जाव का म्हणले तशी जाव का नोटा बदल प्रीती दोर नका कृष्णार्पण केले नोट ते जाग्यावर पाहू त्याला संप्रददे पडान म्हणा कृष्णार्पणमस्तु
नाही आद्य आता ते कृष्णार्पण केले असणे ताजे रीते बरा कृष्णार्पण म्हळ्याने आता हांगा आरती जाता आरती केल्यानंतर भटमा हांगा बसता येते तुम कसं करता आपण हे सांगताचे आम्ही स्वयंसेवक तिथले केले जाले हा दीपदाना इमम म्हणा दीपदानाचे हिरण्यगर्भगर्भस्थम हिम बीजम विभावसो अनंत पुण्य भरतमद शांतिं प्रयच्छ मे म्हणा मासात्मक राधा पुरुषोत्तम प्रीति कामः इमं दीपं ब्राह्मणाय तुभ्यं अहं संप्रददे उदाहरण तत्सत श्री कृष्णार्पणमस्तु दोन्ही दिवे हात लावून कृष्णार्पण म्हणा दुःख थैतवर ते फूल निर्मल थैतवर आता मंगल आरती तुम्ही पाय पडणार आता दीपदान आणि अपूपदान केलेलं आहे तुम्ही हांगा अशी पैसून आरती म्हणल्या आता आरती जाता ताजे नंतर 4 भटमा स्टेजार पैसून असायची तुम्ही लाईनार येऊन दान कोरून मागे जेवण वाचायचं सर्व जनांका नमस्कार अधिक मासाचे 12 दिवस आजी आमका 12 दिवस कशी जल्ला म्हणून कळली इतकं जाऊन गडती चंदा असं देवादाईन सोम्याल गुरुवर्याला अनुग्रहानं या कार्यक्रम अति विजृंभणेन सांगू जातास म्हणून सांगू भाविंच पावतास आता आमगे लोटू मनोनंदना ट्रस्ट आमगेला या ट्रस्ट आदरून आमका 65 जन आयल्याची तांनी स्पेशल चाइल्ड तांका आम्ही मोगान हांगा पोनो आमगेर समाजांदो आमगेर देवालय एक आरती पडोवका आनी आमगे लोटो भोजन करता म्हणल्यार खातीर आमी आव्हान दिलें मनोनंदना ट्रस्टाच्या ते स्वीकार करून हांगा आयल्याक आमगे सगळे समाजातर्फे तांकां स्वागत करतात अधिक मासाचे कलेक्शन अंतुल्यान द्वारकानाथ भवन कमिटी संस्थान गोकर्ण पंथगाडी जीवोत्तम मठाचे सोम्यान आदेश आणि तशीची आमगे कमिटीचे तर्फे ना हांव मनोनंदना ट्रस्टाक आमगे कमिटीचे रवींद्र शानबाग माम आणि शोभा हेगडे आता तांकां 25,000 रुपये
विद्याधीश तीर्थ स्वामी गुरु महाराज की ಈಗ ಮನೋನಂದನ ಮಕ್ಕಳು ಲೈನ್ ಆಗಿ ಅವ್ರು ಇವ್ರ ಮೇಡಮ್ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಇವಾಗಲೇ ಪೂರ 8 मिनट पैसाती गड़बड़ करना का आज दूसरे प्रश्न सीनियर सिटीजन्स ಅನ್ನ ನ್ಯಾಯಸೇನದ ಕುಹೇದಿಶರು ವ್ಯಕ್ತಿ ಇವಾಗಲೇ ಪೂರ ಮಹಿಳಾ ನಮ್ಮಳ ವ್ಯಕ್ತಿ ಕಾನೂನು ಮಾಡ್ತಾರೆ ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಅಂತೂ ಅಭ್ಯಾಸ ಪಡಕೆ ಅರ್ಜೆಂಟ್ ಅಷ್ಟೇ ಬಾಕಿ ಹೋಗ್ತಿದ್ದ ಏಕೆ ಲೈನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಬೇಸನ್ ಜಮೆತ आज भजन संगीत ग्रुपना आका देवाला प्रसाद घेवपाचे प्रेशर्स होता सरप्राईजसाठी गान दितान पुरा येता ही बटन बसता तेका दैनिक का आणि आमगे मनोरंजन ट्रस्ट का एचसी कामत आणि पांचुरात्रीला आणि का आमगे जैना पै रेणुका पै आम्ही 10,000 चेक दिला त्यांका पुराविनंतरपण धन्यवाद एक अनाउन्समेंट दरेक कोण ऐकायची आता आईच्या यजमान जेवण शिलाय प्रसाद पै मामाक प्रसाद देता ताचे नंतर 4 जण भटमामय हांगा स्टेजार बसून असताची दान कोण करू अशी ते लाईन बसल्या एके लाईनार येऊन हांगा दान देऊन मागीर जेवण वचका ग्राउंड फ्लोरारी जेवणा अरेंजमेंट सीनियर सिटीजनाक खेळीपण केला फर्स्ट फ्लोर अंदू हांगा नॉर्मल जे कोणाची सीनियर सिटीजन सोड वयर वचून फर्स्ट फ्लोरार जेवण चलयता तशीची नंदगोकुलांतू बफे कोण अर्जंट आसा तांकां बफेचे अरेंजमेंट जाला आनी मनोरंजन आर्टिस्टाक आमी नंदगोकुलाच्या डायनिंग हॉलांतू अरेंजमेंट केला आज अधिक मासाचे 12 दिसाक सप्त दिवस ग्रंथपठण सेवाचे सेवादार जावन आशिल्ले वामनाचार्य नाम तशीच उदय बी शेनाय आज तांकां संजय आमगे द्वारकानाथ भवन कमिटी तर्फेन प्रसाद दिवन ऑनर करू आसा तशीच आयचे एक दिवस सेवादार जावन आशिल्ले भास्कर कामत एंड फॅमिली तदनंतर पद्मनाभ एन कामत दीपक नायक एंड फॅमिली या 4 जणांक संजयचे ग्रंथपठण केल्या नंतर तांकां प्रसाद जेवचे आसा दरेक कोण आयचे सेवादारांना संजय योगा म्हणून माझे मन घेता आसा आता आज भजन केलेलं श्वेता हेगडे हांकां एक प्रसाद दिवचे आसा तांची जबाबदारी जेवण नंतर घेवेत एक ಮತ್ತೆ दान नंतर घेवेत संजय ब्रह्मण्याचार्याले श्रीमद भागवताचे प्रोग्राम प्रवचन प्रोग्राम आसा सांजे 6 गंटे दोन 8:30 ताई जाता 5:30 दोन 6:30 बेळावंद भजन आसा 6:30 दोन 8:30 ताई संदेश कार्यक्रमांतू प्रवचन आणि रात्री आरती फलाक सेवा आसा दरेक कोण पूर्ण जनांना तुम्ही कसले तुमका या प्रोग्रामा विषयी कसले डिटेल्स जावक जाल्यार काउंटराक घेवका म्हणून घेता ಟೀಚರ್ಸ್ ಯಾರಾದ್ರೂ ಇದ್ರೆ ಊಟಕ್ಕೆ ಹೋಗ್ಬೇಕು ಇಲ್ಲಿ ಹಾಕ್ಲಿಲ್ಲ 8 ಮಾಡ್ಬಿಡ ನಾನು
ದೀಪದಾನನೇ ಅಪೂಪದಾನ ಕೊನೆ ಮಾಕೆಸ್ತರೆ ಸ್ಟೇಜಲ್ಲಿ ವಾಪಸ್ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಬಟ್ಮೋ ತುಂಗೇಕರ ದಾನ ದಿವೈತಾರ ಸ ದೀಪದಾನನೇ ಅಪೂಪದಾನ ಅಪೂಪದಾನದ ಜಾಗೃತ ಸ ದಾನಂತೆ ಒಳ್ಳೆಯ ನೆಕ್ಸ್ಟ್ ವೀಕ್ ಕೊರೇಕ 13 ನೆಕ್ಸ್ಟ್ 13 दीपदानांची ते पैसा साईड का कसं बायलीला मस्कूल येतं आईची बायली ಮತ್ತೆ येतं सांगा मस्त बायलीला उल्ले तो खरा उल्ले ना बायलीलागे
Ang medalya, kaya kaya.